नमस्कार. मी कोण आहे हे सांगण्यापूर्वी मी कोण नाही हे सांगणं फार महत्त्वाचं आहे. मी काही कोणी उच्च विद्याविभूषित असा खूप शिकलेला माणूस नाही. मी काही खूप पैसे असलेला असा धनाढ्य माणूस नाही. मी काही कोणी सरकारी अधिकारी नाही. त्याचप्रमाणे मी काही कोणी गलितगात्र असाही माणूस नाही. म्हणजे मग मी कोण आहे? तर मी एक सामान्य माणूस आहे. अगदी तुमच्यासारखा. तुमचं जसं घर आहे तसंच माझं घर आहे. तुमच्या घरात जसे प्रॉब्लेम्स आहेत तसेच माझ्या घरात पण प्रॉब्लेम्स आहेत. तुमच्या घराचा एरिया जेवढा आहे तेवढाच माझ्या घराचा एरिया आहे. तुमच्याकडे 24 तास आहेत, माझ्याकडे पण 24 तास आहेत. मग मी शून्य कचरा ही संकल्पना आचरणात आणतो, तर तुम्ही सुद्धा ती हे माझं भाषण ऐकल्यानंतर 100% आचरणात आणाल अशी मला 100% खात्री आहे. माझ्या दारावरती शून्य कचरा अशी येथे कचरा तयार होत नाही अशी पाटी लावलेली आहे. आम्ही गेली 16 वर्ष माझ्या घरातनं कचरा म्हणून कुठलीही गोष्ट बाहेर टाकलेली नाही. क्षणभर तुमच्या मनामध्ये पहिली शंका आली असेल की तामनकर काहीतरी बंडल मारतायत, हे काही खरं नाही. तर ह्या शंकेचं निरसन करायचं असेल तर तुम्हाला माझ्या घरी यावं लागेल. तुम्ही माझ्या घरी आलात की ती दारावरची माझी जी पाटी आहे ती तुम्हाला दिसेल. ह्या पाटीचं प्रयोजन काय आहे हे माझ्या आताच्या 10 मिनिटाच्या भाषणामध्ये तुम्हाला समजणारच आहे. ही पाटी खूप महत्त्वाची आहे. ह्या पाटीकडे जाण्यापूर्वी आपण कचऱ्याचा प्रश्न कधी निर्माण झाला याचा मागोवा घेऊया. हा मागोवा घ्यायचा असेल तर आपल्याला भूतकाळात जावं लागेल आणि जेव्हा कोणी पहिल्यांदा एका माणसाने उपभोग घेतला आणि उपभोग घेतल्यानंतर राहिलेल्या वस्तूंचं व्यवस्थापन दुसऱ्याला करायला सांगितलं, तो क्षण, तो दिवस हा कचऱ्याचा जन्मदिन आहे. आणि तो जन्मदिन आपण हल्ली सतत साजरा करतोय. तर हा साजरा करणं पहिले बंद करायला पाहिजे. कचऱ्याच्या प्रश्नाकडे बघताना मी तुम्हाला एक आकडेवारी सांगणार आहे. ठाणे महानगरपालिकेमध्ये जाऊन मी ठाण्याची लोकसंख्या किती आहे असं विचारलं, तेव्हा त्यांनी मला सांगितलं 18,18,872 माणसं ठाण्यामध्ये राहतात. आणि त्याचं व्यवस्थापन किती जण करतात तर म्हणजे त्यांनी निर्माण केलेल्या कचऱ्याचं व्यवस्थापन किती जण करतात तर 4,133. आता हिशोब सोपा होण्यासाठी आपण असं म्हणूया की 20 लाख माणसं ठाण्यामध्ये राहतात आणि त्याचं व्यवस्थापन 5,000 माणसं करतात. तर ह्याचं गुणोत्तर किती येतं तर 20,000 भागिले 20 लाख भागिले 5,000 म्हटलं तर 401 असं गुणोत्तर येतं. याचा अर्थ काय होतो की 400 माणसांना कचरा करायची मुभा आहे आणि त्याचं व्यवस्थापन एकाने करायचं. मला सांगा हे कसं शक्य आहे? हे इम्पॉसिबल आहे. कधीही ह्या प्रश्नातनं आपण बाहेर पडणार नाही. म्हणजे एक तर तुम्हाला हे गुणोत्तर एकाच एक आणावं लागेल किंवा अतोनात पैसे खर्च करावे लागतील. आज आपल्याकडे पैसे नाहीत एवढे, आपल्याकडे म्हणजे आपल्या देशाकडे नाही आहेत पैसे. म्हणजे आपल्याला हे गुणोत्तर एकाच एक आणणं अत्यंत जरुरीचं आहे. आणि मी जे तुम्हाला सांगतो आहे, माझा असा ठाम दावा आहे की असं वागलं तरच आपण कचऱ्याच्या प्रश्नातनं सुटणार आहोत. अदरवाईज कचऱ्याच्या प्रश्नाभोवती आपण गोल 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 फिरत राहणार आहात. 70 वर्ष झाली अजून आपल्याला हा प्रश्न सोडवता आला नाही. माझ्या सांगण्याप्रमाणे तुम्ही जर वागलात तर उद्यापासून कचऱ्याचा प्रश्न शून्य होईल. दुसरी एक तुम्हाला महत्त्वाची गोष्ट मला सांगायची वाटते की इस्रायल हा देश असा आहे की ज्याच्यामध्ये प्रत्येक नागरिक आयुष्यातली 2 वर्ष सैन्यामध्ये घालतो. आपल्याला जर सांगितलं की आपण पण चला 2 वर्ष सैन्यात जाऊया तर मला वाटतं कोणाचाच हात वरती होणार नाही. आता तुमच्या पुढे एक पर्याय मी तुम्हाला सांगतो. जसे भारताचे अनेक शत्रू आहेत, जे म्हणजे सीमेवरती शत्रू आहेत, तसे भारतामध्ये पण शत्रू आहेत. तर कोण शत्रू आहेत भारतामध्ये असं विचारलं तर तुम्ही सांगाल की तस्करी करणारे लोक, गुंड, मवाली हे शत्रू आहेत. पण भारतामध्ये माझ्या आजूबाजूला वावरणारे अनेक शत्रू आहेत. कोण आहेत शत्रू? तर भारतामध्ये जो माणूस कचरा करतो किंवा जो माणूस थुंकतो तो माणूस भारताचा शत्रू आहे. कारण का? मी तुम्हाला असं विचारलं मला भारत दाखवा हो, तर तुम्ही काय दाखवाल? अहो ही जमीन म्हणजेच भारत आहे की. आणि ह्या जमिनीवरती मी जर कचरा टाकतोय, ह्या जमिनीवरती जर मी थुंकतोय तर मी भारताचा नागरिक कसा, मित्र कसा होईल? मी भारताचा शत्रूच आहे. आणि मग आपण जे कचरारूपी घाण तयार केलेली आहे ह्याच्या विरुद्ध जी माणसं काम करतायत किंवा ह्याच्यासाठी जी माणसं काम करतायत ही माणसं म्हणजे सैनिकच आहेत. त्यांना आपण कचरा वेचक म्हणायचं किंवा सफाई कामगार म्हणायच्या ऐवजी आपण सफाई सैनिक असा दर्जा देऊया.
आता आपल्यासमोर एक चांगली संधी आहे. बघा, घंटागाडीवरती तुम्हाला सांगितलं की 2 वर्ष काम करायचं आहे, ते पण सैन्यच आहे. आहे का तुमची तयारी घंटागाडीवर 2 वर्ष काम करायची? नाही. चला ही मुदत थोडीशी कमी करूया. 2 वर्षाच्या ऐवजी 2 महिने करूया, तरीही नाही. 2 महिन्याच्या ऐवजी 2 दिवस करूया, तरीही एकाचाही हात वरती उचलत नाही. म्हणजे घंटागाडीवरती जी माणसं काम करतायत ती आपण त्यांच्यावर एक प्रकारचा अन्याय करतोय असं मला वाटायला लागलं. मला तुम्ही सांगा, आज एकतरी युवक मला असं तुम्ही दाखवा की जो असं म्हणतो की माझ्या भविष्यामध्ये मी एवढं सगळं जो अभ्यास करतोय तो मला कचरा व्यवस्थापनामध्ये काम करायचंय आणि मी घंटागाडीवरती काम करण्यासाठी सगळं काम करतोय. असा कोणी व्यवस्थापक आहे का? किंवा एखादा म्युन्सिपाल्टीचा अधिकारी आहे आणि त्या म्युन्सिपाल्टीच्या अधिकाऱ्याला जर ऑप्शन दिली की तू कचरा व्यवस्थापनामध्ये काम करायचंस किंवा फायनान्समध्ये काम करायचं, तर तो कुठला ऑप्शन निवडेल? तो काही कचरा व्यवस्थापनामध्ये काम करायचा ऑप्शन निवडणार नाही, तो फायनान्समध्येच जाईल. म्हणजे ह्या लोकांच्यावरती आपण एक प्रकारचा अन्याय करतोय. हे जेव्हा मला जाणवलं तेव्हा मी खडबडून जागा झालो. आणि खडबडून जागा झाल्यानंतर मी पहिले काय केलं असेल तर मी म्हटलं की ह्या कचऱ्याशी आपण लढायचं. आणि म्हणून मी एक कागदावरती कागद घेतला आणि त्याच्यावरती लिहिलं की आमच्या घरातून कचरा तयार होत नाही, वी डू नॉट प्रोड्यूस गार्बेज. आणि तो कागद मी माझ्या दारावरती लावला. हा कागद दारावरती लावला, याचं खूप मोठं प्रयोजन होतं. म्हणजे आपण नेहमी संकल्प करतो बघा, पण तो संकल्प दृढ करण्यासाठी आपण काहीच करत नाही. तर हा जो मी डिस्प्ले केला होता माझ्या दरवाज्यावरती, तो माझा संकल्प दृढ करायचा होता. कारण मी सामान्य माणूस होतो. 16 वर्षापूर्वी जेव्हा मी ह्या दारावरती पाटी लावली तेव्हा मला पण असं वाटत होतं की चला आज कोण बघतंय आपल्याला, घेऊन जाऊया ना ही डस्टबिन बाहेर आणि देऊन टाकूया कचरेवाल्याला. असं केलं असतं तरी चाललं असतं. पण ज्या क्षणाला मी ती डस्टबिन घेऊन बाहेर गेलो तेव्हा त्या पाटीने मला जागं केलं. आणि पाटी मला म्हणाली की अरे काल तो तू संकल्प सोडला आहेस आणि आत्ताच तू डस्टबिन कसा काय घेऊन बाहेर जातोस? आणि म्हणून ती डस्टबिन घेऊन मी घरात परत आलो. घरात परत आल्यावरती मला ते डस्टबिन पण माझ्याशी बोलली. ती डस्टबिन मला काय म्हणाली माहिती आहे का? की तू कचऱ्याचं गड सर करायला चाललायस, पण तुझ्यामध्ये आणि कचऱ्यामध्ये एक दोर आहे, एक दुवा आहे, एक पूल आहे. कोणता तो पूल होता? तर ती डस्टबिन म्हणजेच तो पूल होता. ती डस्टबिन होती म्हणून मी कचरा टाकू शकत होतो. ह्या विचार जेव्हा मला सुचला तेव्हा आमच्या घरातल्या सगळ्या 3 डस्टबिन मी उचलल्या आणि फेकून दिल्या. आमच्या घरामध्ये डस्टबिन नाही, कचरा ठेवायला जागा नाही. म्हणजे कचऱ्यात ठेवायला जागा नाही. दुसरं असं झालं की माझ्या घरात माझ्या सौभाग्यवतींना स्वच्छ घर ठेवायची अत्यंत म्हणजे मनापासून आवड आहे. तर 16 वर्षापूर्वी काय होत होतं, ती स्वच्छता करायची. मग ती स्वच्छता करायची म्हणजे कुणीतरी अस्वच्छता करायला पाहिजे की नाही, त्याशिवाय ती स्वच्छता कशी करेल? ती अस्वच्छता आम्ही करत होतो. आणि मग नॉर्मली काय होतं, घरामध्ये भांडणं होतात, कटकटी होतात, वादावादी होते. तुमच्याही घरामध्ये अशीच परिस्थिती असेल. 16 वर्षापूर्वी अशी परिस्थिती होती. आणि मग मी असं ठरवलं की आपल्याला बायकोला खुश करायचं असेल तर ह्या कचऱ्याला भिडायला पाहिजे. आणि मग मी कचऱ्याला भिडलो. कचऱ्याला भिडल्यावरती मी असं बघितलं की चला आपण हे कचरा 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 म्हणजे फक्त घाण घाण अतिशय दुर्गंधी असं आपल्या मनामध्ये ठसलेलं आहे. तर मी म्हटलं आपण ह्या कचऱ्याचं नाव बदलूया पहिले. मग काय नाव ठेवायचं? म्हणून मी आमच्या गल्लीतल्या कचऱ्याच्या कुंडीसमोर उभा राहिलो. आणि उभा राहिल्यानंतर मी विचार करायला लागलो की ह्या जो सगळा कचरा टाकलेला आहे त्याच्यामध्ये एक सामायिक गोष्ट आहे. बघा, असं कधी होत नाही तुम्ही बाजारात गेलात आणि छानपैकी मेथीची जुडी मिळाली तुम्हाला आणि मग मेथी जुडी आल्यानंतर कोपऱ्यावरती तुम्हाला कचरा कुंडी दिसली आणि ती पूर्ण भरलेली नव्हती म्हणून त्याच्यात तुम्ही ती मेथीची जुडी टाकून दिलीत. असं नाही होत. तरी तुम्ही घरी येता, त्या मेथीच्या जुडीची पानं काढता आणि मग राहिलेल्या काड्या तुम्ही कचरा कुंडीत टाकता. म्हणजे ह्या कचरा कुंडीतल्या ज्या काही सगळ्या वस्तू होत्या ना, त्या सगळ्या वापरलेल्या वस्तू होत्या. म्हणून मी कचऱ्याचं नाव काय ठेवलं माहिती का? वापरलेल्यामधलं वा घेतलं आणि वस्तूमधलं व घेतलं आणि मी कचऱ्याला म्हणायला लागलो वाव. आता मला खूप बरं वाटायला लागलं. म्हणजे मी कचऱ्याचं व्यवस्थापन करत नव्हतो, मी वावचं व्यवस्थापन करत होतो. आता वावचं व्यवस्थापन केल्यानंतर बघा तुमच्या दृष्टिकोनामध्ये कसा बदल होतो. तुमच्या दृष्टिकोनामध्ये असा बदल होतो की घंटागाडी रोज घंटा वाजवत येते तुमच्याकडे. घंटागाडी आल्यानंतर तुम्ही काय म्हणता, चला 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 लवकर आपण ही आपली कचऱ्याची बादली आहे ती नेऊन देऊया त्याला. नाही देऊन दिली तर उद्यापर्यंत हा कचरा माझ्यापर्यंत सांभाळावा लागेल. पण माझा दृष्टिकोन कसा बदलला, तर मला असं जाणवलं की घंटागाडी जी घंटा वाजवत येते ना, तो घंटागाडीचा नाद आहे, घंटागाडीचा आक्रोश आहे. ती तुम्हाला सांगते अरे किती दिवस तुम्ही घंटागाडी म्हणजे माझ्या पोटामध्ये कचरा टाकणार आहात. म्हणजे घंटागाडी ऐकल्यानंतर मला घंटागाडीचा आक्रोश जाणवायला लागला.
म्हणजे हा तुमच्या दृष्टिकोनातला फरक पडला. या दृष्टिकोनातला फरक पडल्यावरती मी असं ठरवलं की माझ्या डिक्शनरीतून टाकून द्यायचं नाही, फेकून द्यायचं नाही, हे 2 शब्द काढून टाकायचे. मी कुठलीही गोष्ट टाकत नाही, मी कुठलीही गोष्ट फेकत नाही. बघा एवढं तुम्ही करा, नक्की तुम्ही एक पाऊल चढलेले असाल. आता एवढं ठरवल्यानंतर मग मी ह्या कचऱ्यामध्ये व्यवस्थित बघायला लागलो. तेव्हा मला असं जाणवलं की ह्या ज्या सगळ्या वापरलेल्या वस्तू होत्या ना, या नसत्या तर काय झालं असतं मला तुम्ही सांगा. म्हणजे केळ्याचं साल नसतं तर काय झालं असतं? केळं कसं आलं असतं तुमच्यापर्यंत? किंवा दुधाची पिशवी नसती तर दूध कसं आलं असतं तुमच्यापर्यंत? बिस्किटाचा रॅपर नसता तर बिस्किटाचा रॅपर तुमच्या अखंड बिस्किटं तुमच्यापर्यंत कशी आली असती? नसती आली असती ना. म्हणजे या वापरलेल्या वस्तूंना मान द्यायला पाहिजे. या वापरलेल्या वस्तूंना मान न देण्याच्या आपल्या संस्कृतीमुळे आज वृद्धाश्रमाची गरज वाढायला लागली, एवढं लक्षात ठेवा. कारण आई वडील झालं तुमचं काम, आता चला वृद्धाश्रमामध्ये. म्हणजे मला जर वापरलेल्या वस्तूंचं व्यवस्थापन मी केलं नाही तर माझ्यावर उद्या ही परिस्थिती येणार आहे. तेव्हा मी वापरलेल्या वस्तूंचं व्यवस्थापन नक्की करेन असं मी ठरवलं. आता आपण वापरलेल्या वस्तूंच्या कडे जाऊया. आपण कचऱ्याचा ना अभ्यास करत नाही. आपण नुसतं कचरा, ओला कचरा, सुका कचरा असंच म्हणतो. पण मी असं म्हणतो की कचऱ्याचा आपण अभ्यास केला पाहिजे. किती प्रकारचा कचरा असेल हो तुमच्या घरातून बाहेर पडणारा? मी घरातून बाहेर पडणाऱ्या कचऱ्याबद्दल बोलतोय. किती प्रकारचा कचरा असेल तुमच्या घरातून बाहेर पडणारा? मी त्याचा अभ्यास केला. तेव्हा मला असं जाणवलं की फक्त 10 प्रकारचा कचरा आहे. याच्या पलीकडे आपल्या घरातून कचरा तयार होत नाही. म्हणजे आपली परीक्षा आहे. परीक्षेमध्ये 10 प्रश्न आहेत. प्रत्येक प्रश्नाला 10 मार्क आहेत. आणि या प्रत्येक प्रश्नाचं जर तुम्हाला उत्तर मिळालं तर तुम्ही 100 पैकी 100 मार्क मिळवणार आहात. आणि आज ते उत्तर मी तुम्हाला देणार आहे. नव्हे, मी ते उत्तर तुम्हाला लिहून देणार आहे. म्हणजे कसं, तर मी ही उत्तरं माझ्या पुस्तकामध्ये लिहिलेली आहेत. माझं शून्य कचरा नावाचं पुस्तक आहे. या शून्य कचरा पुस्तकामध्ये पहिल्या प्रकरणामध्ये तुम्हाला ह्या 10 प्रकारच्या कचऱ्यांचं व्यवस्थापन कसं करायचं हे त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. आता आपण एक 10 प्रकारच्या कचऱ्याकडे जाऊया. सगळ्या कचऱ्यामध्ये दिसणारा कॉमन कचरा म्हणजे कागद आहे. आता मला तुम्ही सांगा की कागदाचा बोळा आपण का करतो किंवा कागद का फाडतो? त्या प्रश्नाचं उत्तर काय मला तुम्ही सांगा. काही नाही, उगाच मला सवय लागली आहे. हे कागद फाडायचा किंवा बोळा करून असा टाकायचा. तर मी तर काही टाकणार नाहीये, मग बोळा करायची आवश्यकता नाही. मग बोळा करायचा नाही कागदाचा आणि कागद टाकायचं, कागद फाडायचा पण नाही. एवढ्या 2 गोष्टी तुम्ही ठरवल्या तर कागदाचा कचरा तुमच्या घरातला शून्य होतो. म्हणजे कसं बघा, येणारा प्रत्येक कागद तुम्ही तुमच्या घरामध्ये रद्दीचा खाना असतो, त्या रद्दीच्या खाण्यामध्ये नेऊन ठेवा. बस कचरा शून्य झाला कागदाचा. ह्यासाठी तुम्हाला किती पैसे लागले मला तुम्ही सांगा. किंवा किती वेळ तुम्हाला खर्च करावा लागला? नाही ना, काही वेळ नाही खर्च करायला लागला. जेवढा बोळा करायला श्रम लागतात किंवा जेवढा बोळा करायला वेळ लागतो तेवढ्याच वेळात तुम्ही तो कागद असा प्रेमाने हात फिरवून सरळ करू शकता. मग काही वेळ न लागता, काहीही पैसे खर्च न करता सगळ्या कागदाचा कचरा मी शून्य केला. 10 मार्क मिळाले? मिळाले 10 मार्क. एवढं काय करायला हरकत नाही तुम्ही. आता पुढच्या कचऱ्याकडे जाऊया. पुढचा कचरा म्हणजे काच. प्रत्येकाच्या घरामध्ये काच असते. आता नॉर्मली बघा, आपल्याला सगळ्यांना अनुभव असेल की तुमच्या सोसायटीमध्ये जर समजा ट्यूबलाईट गेली एखाद्या सभासदाची, तर तो ती ट्यूबलाईट रात्री काढतो 10-11 वाजता आणि येऊन कोपऱ्यामध्ये ठेवून देतो. आणि तोच सभासद दुसऱ्या दिवशी सकाळी येऊन म्हणतो, अरे कुठने रखा है ये ट्यूबलाईट इधर? म्हणजे तो सभासद ती ट्यूबलाईट तिथे का बरं ठेवतो? कारण त्या सभासदाला माहित नाही या ट्यूबलाईटचं काय करायचं. त्याची अशी प्रांजळ इच्छा नाही की माझी सोसायटी खराब करायची, पण त्याला माहित नाही म्हणून तो तिथे ठेवतो. म्हणजे काचेचं काय होतं हे तुम्हाला जर कुणी सांगितलं तर तुम्ही सुद्धा त्या काचेचं व्यवस्थापन बरोबर कराल. म्हणजे ही जी सगळी काच आहे ना, ही सगळी काच रिसायकलिंगसाठी या काच कारखान्या लागते. आणि तुमच्या परिसरामध्ये असलेला एखादा भंगारवाला, त्याच्याकडे एक लाकडाचा खोका असतो, त्याच्यामध्ये ह्या सगळ्या काचा तो जोळा करतो आणि ह्या सगळ्या काचा त्या काच कारखान्यापर्यंत जातात. ह्या तुटलेल्या काचांचे अनेक उपयोग असतात. म्हणजे आपण जे फायबर ग्लास म्हणतो, ती ग्लास सुद्धा ह्या काचेतून बनवली जाते. म्हणजे माझं काम काय आहे, फक्त माझ्या घरात तुटलेली काच असेल, म्हणजे तुटलेला पेला असेल, तुटली गेलेली ट्यूबलाईट असेल, ती फक्त त्या भंगारवाल्यापर्यंत नेऊन द्यायची
आणि असं तर मी भंगारवाल्यापर्यंत जाणारच ना, रद्दी विकायला. रद्दी विकायला जातोच मी. माझ्या घरात आलेला लोकसत्ता वापरून झाला म्हणून मी काही कचऱ्यामध्ये टाकत नाही. तो का नाही टाकत? कारण त्याचे मला पैसे मिळतात. मग तशीच ही काच तुम्ही जर त्या भंगारवाल्यापर्यंत घेऊन गेलात तर त्या काचेचं व्यवस्थापन बरोबर होईल. एवढं करायला काहीच हरकत नाही. काही पैसे नाही पडले जास्त, काही तुमचा जास्त वेळ खर्च नाही केला. 20 मार्क मिळाले तुम्हाला. बरोबर? आता फार महत्त्वाचा कचरा असा म्हणजे जो जैविक कचरा, जो आपल्या घरात तयारच होतो. तर मला हा प्रश्न सोडवायचा होता. म्हणून मी एक संयंत्र बनवलं. त्या संयंत्राचं नाव आहे अविरत पात्र. हा एक फायबर ग्लासचा ड्रम आहे. या फायबर ग्लासच्या ड्रममध्ये तुमच्या घरातला सगळा ओला कचरा टाका. त्याच्यामध्ये बायोकल्चर दिलेलं आहे. ह्या बायोकल्चरमुळे सगळ्या ओल्या कचऱ्याचं खतामध्ये रूपांतर होईल. हा ड्रम तुम्ही उलटा आणि सुलटा 20-25 वेळा फिरवा. रोज तुम्हाला तुमच्या खालच्या ट्रेमध्ये उत्कृष्ट उपजाऊ माती मिळेल. एवढं फक्त तुम्हाला करायचं. हा ड्रम आहे. या ड्रमचा साईज आहे 18 18.5 इंच बाय 5.5 इंच. एवढा ड्रम तुम्ही तुमच्या घरामध्ये लावू शकता की तुमचा जैविक कचरा सगळा शून्य होतो. 30 मार्क मिळाले. बरोबर? आता राहिला कचरा महत्त्वाचा म्हणजे प्लास्टिक. आज आपण प्लास्टिकबद्दल प्लास्टिकला भयंकर दूषण देतोय. म्हणजे प्लास्टिकवर बंदी नाही आणली पाहिजे. प्लास्टिक चुकीचं वापरण्यावरती खरी तर बंदी आणायला पाहिजे. प्लास्टिकवर बंदी आणून कसं चालेल? प्लास्टिक हा खूप सुंदर प्लास्टिक आहे. म्हणजे उद्या एखाद्या माणसाची हृदयाची झडप जर प्लास्टिकची असेल आणि तुम्ही प्लास्टिकवरती जर बंदी आणली तर त्याची झडप काढावी लागेल. ते चालणार नाही ना. म्हणजे प्लास्टिकवर बंदी आणून नाही चालणार. प्लास्टिक वापरायचं कसं हे तुम्हाला शिकवायला पाहिजे. आता प्लास्टिकमध्ये 2 भाग आहेत. एक जाड प्लास्टिक आणि दुसरं पातळ प्लास्टिक. जाड प्लास्टिकचा प्रश्न नाही आहे, कारण तुम्हाला कधी तुमची मोडलेली खुर्ची जर तुम्ही रस्त्यावरती टाकली तर ती दुसऱ्या दिवशी दिसत नाही. ती कोणतरी घेऊन जातं. त्याच्यावरती उपजीविका चालते. हे सगळं जाड प्लास्टिक रिसायकल होतं आणि त्याच्यापासून आपल्याला नवीन प्लास्टिक मिळतं. खरा प्रश्न आहे हा पातळ प्लास्टिकचा. आता मी तर माझ्या दारावरती पाटी लावलेली होती आणि हे अशा प्रकारचं प्लास्टिक साधारण आपल्या घरामध्ये येतं आणि ह्याचं काय करायचं ह्याचं कुणाकडेच उत्तर नव्हतं. म्हणजे ह्याचं करायचं काय हे कोणीच सांगत नाही. म्हणजे तुम्ही वेपर्सचा जर पुडा आणला तर त्याचं करायचं काय हे कोणीच सांगत नाही. मग मी असा विमनस्कपणे एकदा बसलो होतो टेबलावरती आणि मी असं बघितलं तर हे बघा हे प्लास्टिक उघडते. म्हणजे मी म्हटलं हे प्लास्टिक जिवंत आहे, याची ऊर्जा वापरायला पाहिजे का नाही? ही ऊर्जाच आहे एक प्रकारची. आज आपण सौर ऊर्जा वापरतो, विंड ऊर्जा वापरतो. आणि मग मी काय केलं, अशा प्लास्टिकच्या पिशव्या बनवल्या. याच्यावरती लिहिलं पॅकिंग पाऊच कंटेन्स यूज अँड क्लीन प्लास्टिक, डू नॉट ओपन, यूज अगेन अँड अगेन. आणि मग ही अशी पिशवी मी आमच्या कारखान्यामध्ये रोज 25 ते 30 पिशव्या करून घेऊन जातो आणि आमच्या कारखान्यामध्ये हे पॅकिंग मटेरियल म्हणून वापरतो. एखादा माल जेव्हा बाहेर पाठवायचा असेल तेव्हा हे पॅकिंग मटेरियल म्हणून वापरतो. म्हणजे माझ्या लेखी हा पातळ प्लास्टिकचा प्रश्न सुद्धा मी सोडवलेला आहे. आता राहिला प्रश्न म्हणजे 50 मार्क तुम्हाला मिळाले. आता राहिला प्रश्न नारळाच्या करवंट्या, सामी शहरातली जाड हाडं, त्याच्यानंतर चिनी मातीची भांडी, डायपर्स आणि उत्कृष्ट असा ई वेस्ट. ह्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला माझ्या पुस्तकात मिळतील. कारण बरोबर 20 मिनिटामध्ये मी तुम्हाला जवळजवळ 5 कचऱ्यांचे व्यवस्थापन कसं करायचं हे सांगितलेलं आहे. सोपं आहे एकदम. हे करायला काहीच अवघड नाही आणि हे प्रत्येकाने करायला पाहिजे. तुम्ही सगळे पुणेकर आहात. पुणे स्वच्छ व्हावं अशी सगळ्यांची इच्छा आहे आणि म्हणून प्रत्येकाने आपल्या दारावरती असा बोर्ड लावावा असं माझी इच्छा आहे. आज पुण्यामध्ये, मुंबईमध्ये सगळं बाहेरून येतं. म्हणजे भाजीपाला बाहेरून येतो, पाणी बाहेरून येते, वीज बाहेरून येते. इथले काम करणारे कामगारसुद्धा बाहेरून आलेले. आणि पुणे बाहेर काय देतं, मुंबई बाहेर काय देतं, ठाणे बाहेर काय देतं, तर कचरा. हे बदलायला पाहिजे ना कुठेतरी. तेव्हा माझी अशी कळकळीची विनंती आहे, प्रत्येकाने पुणेकरांना पाटी लावायची काही तसं अवघड पडणार नाही. तर एक पाटी लावावी. ती पाटी त्या पुस्तकामध्ये आहे. आणि पाटी लावल्यानंतर काय फरक पडतो ते मी तुम्हाला सांगतो की आज मला जर कुणी कचरा मागितला तर तो काय देऊ असा प्रश्न आहे. उद्या तुम्हालाही तो प्रश्न पडेल आणि कचरा देणार कसा. तर असा कचरा देणार कसा हा प्रश्न सोडवण्यासाठी आपण काम करूया. चला थोडेसे बदलूया.